थांब थांब आता आधी आकेला असं बोलतो सरळ मध्ये हा झाला. तू वाकडं असं ढकल कशा? मग त्याच्यावर लावायचं आहे का बसा इथं बसा तुम्ही इथं बसा हा ह्याच्यावर बसा तुम्ही इथं बसा ह्याच्यावर हा बर्फी खायची का बर्फी तर खाली बर्फी चेला केलं मग पेंटीला नाही यार काय गुडन छोटे इकडे का यार सगळं केलं मी ते. असं काय असं लाव नाही, लई छान दिसायला खराब होत केलं. नाही पेंट लाव हा? काय रे खाजवलं का हे बी. लाव पिलू आता तुला राखीच हातात घेऊन बसली राखी लाव कुंकू लावायचे की नीट उठून लाव बरोबर निघलाय का डोळे बिळे समोर निघलाय म्हणून व्हिडिओ कोण म्हणून असं करीत लांब लचक आपण बघितले बघा इकडे बघा भावी इकडे बघा तिथं चल रळ दे रळ दे सोड जाण तू सोड आता हो खा निघाली पोट दादा छान बघायला आरतीचं लावावं तो ना रिंग कशाला दिली कुठं आहे बंडल बापरे बापरे छोटीला मोठीला आणि गुड्डीला गुडीला बुढी तेच तिची राखी आणा गेली आता आणा गेली. तिने बांधणार हा हा. हा? काढू बघा आता हाची दिवस मेस दुकान तुझी गाडवा तीन तीन बांधायचं तसं करायचं तुमचं. गाडवा आण त्याची व्यवस्थित बरोबर हो माय. येत नाही माझे. हा? वा भाऊ दादा मला नाही की रे. मला बी- छोटे हो इकडे बघ